हरे कृष्ण. आज हांव लक्ष्मणाचार्य विरचित नाम रामायणाचे उत्तरखंडाचे श्लोक सांगतास. आगत मुनिगण संस्तुत रामा विश्रुत दास कंतोद्भव रामा सीतालिंगन निर्वृत रामा नीति सुरक्षित जनपद रामा विपिन त्याजित जनकज रामा कारित लवणासुरवध रामा स्वर्गत शंभुक संस्तुत रामा स्वतनय कुशल वनंदित रामा राम राम जय राजा रामा राम राम जय सीता रामा. अश्वमेधाक्रतु दीक्षित रामा कालवेदित सुरपद रामा अयोध्यक जन मुक्तिद रामा विधिमुख विबुधानंदक रामा तेजोमय निज रूपक रामा संस्कृति बंध विमोचक रामा धर्म स्थापना तत्पर रामा भक्ति परायण मुक्तिद रामा राम राम जय राजा रामा राम राम जय सीता रामा. सर्वचराचर पालक रामा सर्वभावमय वारक रामा वैकुंठालय संस्थित रामा नित्यानंद पदाष्ठित रामा राम राम जय राजा रामा राम राम जय सीता रामा राम राम जय राजा रामा राम राम जय सीता रामा राम राम जय सीता रामा राम राम जय सीता रामा. ओ रामा कोणाक सभेक येवचे ऋषी मुनी गुणगानू करताची. ओ रामा कोण रावणाले जनन आणि वृद्धी जाल्लेले काणी ऐकलो. ओ रामा कोण सीतेले प्रीती आलिंगनां तू खुशी पावलो. ओ रामा कोण तगेले राज्याचे प्रजांक रक्षण केल्लो. ओ अयोध्यावासी रामा सीता मातेक अरण्यांतू सोडलेलो सर्व लोक हिता खातीरी. ओ रामा लवणासुराक मारच्याक व्यवस्थे केल्लेलो. ओ रामा स्वर्गांतू आशिल्ले संभूक कोणाक पुजिता. ओ रामा कोणाले चेडूं लव आनी कुश पळोवन आनंद जाल्लो. ओ रामा कोण अश्वमेध यज्ञ केल्लो. ओ रामा कोण तगेले मूल वासस्थान वच्चे विशय यमराजाक सांगलो. ओ रामा कोण अयोध्याचे प्रजांक मुक्ती दिल्लो. ओ रामा ब्रह्मदेवाले गणांक परम सुख दिल्लो. ओ रामा कोणाले रूप दिव्य अस. ओ रामा कोण हे जीवन आणि मरण चक्रातुलान मुक्ती दिता. ओ रामा कोण शाश्वत आशिल्ले धर्माचे तत्व आणि कर्तव्य आमगेलांतू स्थापित करूक उत्सुक आस. ओ रामा कोण भक्तीन परमात्माले आराधन करता तांकां मुक्ती दिता. ओ रामा कोण सकड जीवराशी आणि निर्जीव वस्तूक पोषण करता. ओ रामा
कोण जगत्याचे सर्व रोग निवारण करता. ओ रामा, कोण तागेले पुरवासू आशिल्ले वैकुंठांतू राबला. ओ रामा, कोण नित्यानंदस. राम राम रायु श्रीराम चंद्राक जय जयकारू. राम राम सीतारामाक पूरा वैभव मेळो.